काही महिन्यांवर विधानसभा निवडणूक घेतली असताना विरोधकांनी ईव्हीएम विरोधात पत्रकार परिषद घेत बहिष्कार टाकला आहे. त्या पत्रकार परिषदेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस नेते अजित पवार, छगन भुजबळ, जयंत पाटील, स्वाभिमानी शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्यासह अनेक विरोधकांनी उपस्थिती लावली. ईव्हीएमवर विश्वास नसून बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणूक लढवावी अशी मागणी विरोधकांनी केली आहे. आमचा ईव्हीएमवर विश्वास नाही, विरोधकांनी ईव्हीएम विरोधात पत्रकार परिषद घेत बहिष्कार टाकला आहे. यामध्ये भाजपा शिवसेनेने सुद्धा एकत्र यावे असे राज ठाकरे म्हणाले. अमेरिकेत ट्रम्प यांच्या विजयानंतर संशयास्पद वातावरण निर्माण झाले होते. प्रगत देशामध्ये ईव्हीएमचा वापर होत नाही असे राष्ट्रवादी काँग्रेस नेते अजित पवार यांनी म्हटले आहे. निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी अशी मागणी अजित पवारांनी केली आहे. मतदारांना कळलं पाहिजे त्यांनी कोणाला मतदान केलं आहे. या लढाईत सगळ्यांनी सहभागी व्हावे, तसंच ईव्हीएमवर आमचा विश्वास नसल्याचे मत छगन भुजबळ यांनी व्यक्त केले. पारदर्शक पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी म्हटले आहे. आंदोलनात कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा नसेल असे विरोधकांनी सांगितले आहे. बॅलेट पेपर संदर्भात घरोघरी अर्ज वाटप केला जाणार आहे. 21 ऑगस्टला ईव्हीएम विरोधात सर्वपक्षीय मोर्चा निघणार असल्याचे विरोधकांनी सांगितले आहे. याच्या पुढचा टप्पा ज्याच्यामध्ये तुम्ही मागेही पाहिलं असेल या बोर्डवरती की कुठच्याही राजकीय पक्षाचं नाव देखील त्याच्यावरती नाही आहे आणि याच्या पुढचं आंदोलन देखील त्याच प्रकारचं असेल की ज्याच्यामध्ये कुठच्याही राजकीय पक्षाचा झेंडा पण त्याच्यामध्ये नसणार आहे. आम्ही एक फॉर्म काढतो आहोत जो महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये हा फॉर्म पाठवला जाईल, दिला जाईल, लोकांकडनं भरून घेतला जाईल की आम्हाला बॅलेट पेपरवरतीच मतदान हवं आहे आणि त्याच्यावरती त्या व्यक्तीचं नाव, त्या मतदाराचं नाव आणि त्याची सही हे सर्वच पक्षाचे सर्वच लोक हे घराघरामध्ये जातील आणि लोकांकडनं ते फॉर्म भरून घेतील आणि ते फॉर्म पुढच्या काही दिवसांमध्ये भरून घेतल्यानंतर 21 तारखेला मुंबईमध्ये सर्वपक्षीय मोर्चा हा निघणार आहे आणि त्या मोर्चात हे जे फॉर्म्स आहेत, भरून दिलेले फॉर्म्स आहेत, हे महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे हे दिले जातील आणि त्याच्यावर त्यांनी विचार करावा. या प्रकारचा हा पहिला टप्पा असेल. दुसरा टप्पा त्याच्यानंतर ज्यावेळेला ठरेल त्यावेळेला आम्ही तुमच्यासमोर बोलूच. अजितदादांनी आता ज्या गोष्टी सांगितल्या त्या मला असं वाटतं सर्वश्रुत आहेत, सर्वांना ह्या गोष्टी माहिती आहेत. इथे आपले राजू शेट्टी इथे आपल्यासमोर बसलेले आहेत. त्यांनी मला सांगितलेला एक किस्सा मी आपल्यासमोर मुद्दामून सांगतो की कदाचित देशामधली ही अत्यंत एक युनिक अशी एक गोष्ट असेल राजू शेट्टींचा मतदारसंघ, की जिथे राजू शेट्टींना लोक जनता स्वतःहून पैसे देते निवडणूक लढवायला. एक जागा आहे त्या जागेमधनं जिथून लोकांनी त्यांना भरघोस पैसे दिले तिकडच्या जवळपास 4 ते 5 बूथवरती राजू शेट्टींना शून्य मत आहेत. जी लोक पैसे देऊ शकतात ते मतं देऊ शकत नाहीत का? आणि हे एका मतदारसंघात नाही तर महाराष्ट्रातल्या, मी आता मध्यंतरी ज्यावेळेला निवडणूक आयोगांना भेटलो, आयुक्तांना भेटलो, त्यावेळेला त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी पहिला त्यांना प्रश्न विचारला होता निवडणूक आयुक्तांना की ही मशीन बनतात कुठे, मग त्यांनी सांगितलं की इथे इथे ही मशीन्स बनतात. मी म्हटलं की या मशीनचा जो काही ज्याचा जीव प्राण म्हणू आपण तो कशात आहे, तो त्या चिपमध्ये आहे आतल्या. ती चिप कुठून बनते, कारण ते बनवणारे फक्त 3 देश आहेत, एक जपान आहे, एक नेदरलँड आहे आणि एक अमेरिका आहे. तर त्यांनी सांगितलं की ही चिप अमेरिकेमधनं बनून येते. म्हणजे ज्या अमेरिकेमध्ये आता गोंधळ सुरू आहे की ट्रम्प यांची निवडणूक याच्यामागे रशियाचा हात होता का, हे तिकडचे पत्रकार आजही विचारत आहेत. त्या अमेरिकेमध्ये जर आमच्या मशीनची चिप बनणार असेल तर त्याच्यावरती लोकांनी, जनतेने विश्वास ठेवायचा कसा? बाहेरून येणारी एखादी गोष्ट, परदेशातनं येणाऱ्या एखाद्या गोष्टीवरती तुम्ही एका विश्वासाने बटन दाबायचं आणि त्याच्यावरती लोक निवडून येणार, हे याच्यापुढे कसं काय चालणार? भाई जवळपास आम्ही त्या निवडणूक आयुक्तांना जेव्हा सांगितलं की भारतातल्या आता जी लोकसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये 371 मतदारसंघामध्ये घोळ आहे, जवळपास 54 का 55 लाख मतं यांचा गोंधळ आहे, वाढीव आहेत. म्हणजे
की तिकडे लोकांनी 1 लाख मतदान झालेलं आहे, तिकडे जवळपास काउंट करताना 1,15,000, 1,12,000, 1,25,000 हा कुठचा प्रकार आहे, कशासाठी चालू आहे? आणि उद्या जर समजा अशा प्रकारचा शिक्का मारायची गोष्ट जर समजा पहिल्यासारखी जर आली, तर जो मतदान करतोय त्यालाही एक प्रकारचं समाधान असेल की बाबा मी जे शिक्का मारलेला आहे तो मतपेटीमध्ये मी स्वतः टाकलेला आहे आणि सर्वांसमोर त्या मतपेट्या उघडल्यानंतर सर्वांसमोर मतमोजणी होते आहे, याच्यासारखं विश्वासार्ह दुसरं काही नसेल. याच बाबतीतलं आत्ताचं उदाहरण द्यायचं झालं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील ईव्हीएम आणि या मशीन याच्यावरती अविश्वास दाखवलेला आहे. जगभरामधले सगळे पुढारलेले जेवढे देश आहेत त्या सर्व देशांमध्ये म्हणजे जिकडे हे चिप्स बनतात त्या देशांमध्ये देखील मतपत्रिकेवरती मतदान होतं, तिथे मशीन्स नाहीत. मग ही मशीन्स फक्त आपल्याकडे का चालू आहेत हा प्रश्न आहे. आणि म्हणून याच्यासाठीच्या मागणीला मी आता परवा दिवशीच ममता बॅनर्जी यांना मी भेटून आलो आणि त्यांनी पण सांगितलं की या संपूर्ण आंदोलनामध्ये माझी साथ असेल, तुम्ही तिकडे करा मी इकडे करते. प्रत्येक राज्यांमध्ये हा उठाव होणार आणि त्याचा मला असं वाटतं की त्याची सुरुवात आज महाराष्ट्रामधनं होते आहे. ही गोष्ट आपल्याला सांगण्यासाठी पण आम्ही सर्वजण आज आपल्या समोर इथे आलो. बळासाहेब काय बोलायचं? लोकसभेची निवडणूक झाली, सर्वांना थोडासा एक आश्चर्याचा धक्का बसला. विशेषतः अनेक महत्वाचे पत्रकार जे महाराष्ट्रामध्ये फिरत होते आणि अंदाज करत होते की काय होणार, ते सुद्धा म्हटले की आमच्या अंदाजापेक्षा वेगळं घडलं.